नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आषाढ महिना विशेष आपण तिखट पुरी कशी बनवायची ते या अगोदर पाहिलेलं आहे। त्यातलाच दुसरा प्रकार म्हणजे गोड पुरी कशी बनवायची व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आज आपण बघणार आहोत। तर त्यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याच वाटीने मोजून 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे। 2 ते 3 टेबलस्पून तेल घेतलेला आहे मोहन घालण्यासाठी। 1 टेबलस्पून बारीक रवा घेतलेला आहे। 1 टेबलस्पून बेसनाचं पीठ घेतलेलं आहे। 1 टेबलस्पून इथे मी खसखस घेतलेली आहे। 2 चिमूटभर मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे आणि इथे पाणी घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण गूळ काढून घेऊया आणि याच वाटीने मोजून आपण 1 वाटी पाणी घेणार आहोत। तर पाणी मी थोडंसं कोमटसर करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत। हे बघा, आता आपल्याला या पाण्यामध्ये हा गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे। गूळ इथे पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे, हे बघा। आता आपण हा 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया। एका बाउलमध्ये मी 2 वाट्या गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे। त्यामध्येच आपण बारीक रवा, बेसन, चिमूटभर जे मीठ घेतलेलं ते सुद्धा यामध्येच काढून घेऊया आणि वेलची जायफळची पूड हाताने आपण एकजीव करून घेऊया। आपण जे मोहन घालण्यासाठी तेल घेतलेले ते मी गरम करून घेतलेलं आहे, तर ते सुद्धा आपण यावरती काढून घेणार आहोत। आता आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया। आता आपण हे तेल या पिठाला व्यवस्थित असं चोळून घेणार आहोत या प्रकारे। 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे करून घ्यायचं आहे। पिठाला इथे तेल व्यवस्थित चोळून झालेलं आहे, हे बघा। या प्रकारे मूठ बांधली जाते म्हणजे मोहन आपलं एकदम परफेक्ट पडलेलं आहे। आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून यामध्ये काढून घेणार आहोत, पण आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे जेणेकरून गुळामध्ये जो काही कचरा असेल तो निघाला जाईल। एक साथ मी सर्व गाळून घेते। आता आपण हे हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत। पीठ थोडंसं सैलसर आहे, आपल्याला यामध्ये अजून गव्हाचं पीठ ॲड करावं लागणार आहे, तर मी पीठ काढून घेते। इथे मी आणखीन 1 वाटी पीठ घेतलेलं आहे, पण सुरुवातीला मी त्यामध्ये पाव वाटीच पीठ टाकून घेते। आपल्याला हे पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, तर आपल्याला जेवढं पीठ लागेल तेवढंच आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे। आणखीन पाव वाटी मी पीठ यामध्ये काढून घेते। तर इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे। मला एकूण टोटल 2.5 वाट्या पीठ यामध्ये लागलेलं आहे। आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। साधारणतः 10 ते 15 मिनिट झालेले आहेत। मी पीठ आपल्या पोळपाटावरती काढून घेतलेलं आहे, तर आपण हे मिनिटभर थोडं मळून घेऊया जेणेकरून पुरी लाटताना क्रॅक जाणार नाही। या प्रकारे आपण मळून घेऊया आणि याचे असे मोठ्या मोठ्या आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत, कारण का आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे। थोडंसं मळून घेऊया। थोडंसं कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, व्यवस्थित आपल्याला याला लावून घ्यायचं आहे। आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत।
आपण जी खसखस घेतलेली ती सुद्धा यावरती अशी टाकून घेऊया आणि लाटण्याने लाटून घेऊया, जेणेकरून ती आतपर्यंत व्यवस्थित चिकटली जाईल। हे बघा या प्रकारे। आता दुसऱ्या बाजूला सुद्धा लावून घेणार आहोत। इथे मी एक वाटी घेतलेली आहे, तर ह्या वाटीने आपण याच्या आता पुऱ्या पाडून घेणार आहोत। हे बघा याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तयार करून घेऊया। तर इथे आपल्या सर्व पुऱ्या लाटून तयार झालेल्या आहेत। आता आपण ह्या तळून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे। आता आपण त्यामध्ये पुरी सोडून घेऊया आणि अगदी लो ते मीडियम गॅसवरती आपण ही पुरी तळून घेणार आहोत, कारण का आपण यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे। तर ही पुरी जर तुम्ही फुल गॅस ठेवला तर लवकर करपू शकते, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे। तर इथे आपली पुरी छान बिस्किट रंगावरती तळून झालेली आहे। तर आपण ही टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत। तर अशा प्रकारे इथे आपल्या गोड पुऱ्या बनून तयार झालेल्या आहेत। आखाड तळणीच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण तिखट पुऱ्या कशा करायचे ते पाहिले। व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ती बघू शकता। आज आपण गव्हाचे पीठ आणि गुळाचा वापर करून गोड पुऱ्या कशा करायचे ते पाहिले। तर ह्या गरमागरम पुऱ्यांचा स्वाद तुम्ही गरमागरम चहा सोबत घ्या आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल, आपला हा व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।